परफेक्ट ढोकळा कसा बनवायचा आहे ते आज आपण पाहणार आहोत। रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा। तुम्ही पाहू शकता आपला खमण ढोकळा किती सुंदर झालेला आहे। आता आपण थोडंसं, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। 1.5 कप मी मेजरिंग कपने बेसन पीठ घेतलेलं आहे। बेसन पीठ आपल्याला छान मऊच घ्यायचं आहे आणि थोडंसं चमच्याने दाबून घ्यायचं आहे। आता मी 1.5 कप बेसन पीठ घेतलेलं आहे। 1 इनोचं पाकिट घेतलेलं आहे, ते लिंबूचं आहे। 2-3 चिमटी मी फक्त हळद घेतलेली आहे। 1 मोठा लिंबाचा रस घेतलेला आहे। 2 चमचे साखर घेतलेली आहे। 2 चमचे तेल घेतलेलं आहे। 2 चिमटी मी हिंग घेतलेला आहे आणि अर्धा चमचा मी मीठ घेतलेलं आहे। आता आपण फोडणीचं साहित्य पाहूया। ही कढीपत्त्याची 1 कांडी घेतलेली आहे मी। अर्धा चमचा मोहरी घेतलेली आहे। 4-5 मिरच्या मी अशा देठासहित थोड्याशा मध्ये अशा चीर देऊन घेतलेल्या आहेत। 2 चमचे मी साखर घेतलेली आहे आणि पाव चमचा मी मीठ घेतलेलं आहे। आता आपण ढोकळ्यासोबत खाल्ली जाणारी चटणीचं साहित्य पाहूया। ही मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे। 1 मिरची घेतलेली आहे। अर्धा इंच मी आलं घेतलेलं आहे। पाव चमचा मीठ घेतलेलं आहे आणि 1 चमचा मी साखर घेतलेली आहे। आज आपण कुकरमध्ये ढोकळा बनवणार आहोत। त्यासाठी मी कुकर गॅसवरती ठेवलेला आहे। त्यामध्ये मी 1 ग्लास पाणी ठेवलेलं आहे आणि एक उंच अशी रिंग मी यामध्ये ठेवणार आहे। रिंग शक्यतो आपल्याला उंचच घ्यायची आहे, जेणेकरून आपला डबा पाण्यामध्ये बुडणार नाही। पाणी आपल्याला गरम करत ठेवायचं आहे। आता आपण कुकरच्या डब्याला तेलाने ग्रीस करून घेऊया। सर्व बाजूने असं छान लावून घ्यायचं आहे। ही अशी पूर्व तयारी केल्यामुळे आपले पुढील काम सोपे होते। आता आपण जे बॅटर बनवणार आहोत ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बनवणार आहोत। आता आपण 1.5 कप घेतलेलं बेसन पीठ टाकायचं आहे। आता यामध्ये आपण 2 चमचे घेतलेली साखर टाकायची आहे। मीठ टाकायचं आहे चवीनुसार। हिंग टाकायचं आहे 2 चिमटी। हळद ही फक्त मी 2 चिमटीच घेतलेला आहे, हळद जास्त घ्यायची नाही आपल्याला। आणि हे लिंबू रस घ्यायचा आहे आपल्याला, तोही यामध्येच टाकायचा आहे आपल्याला। आता यामध्ये आपल्याला मी 1 कपापेक्षा थोडंसं कमी पाणी घेतलेलं आहे, मेजरिंग कपनीच घेतलेलं आहे मी। आता यात पाणी ओतूया आपण। हळद फक्त आपल्याला 2 चिमटीच घ्यायचं आहे। आता हे बॅटर आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊया। आपलं बॅटर तयार आहे। आता आपण ते एका बाउलमध्ये काढून घेऊया। बॅटरची कन्सिस्टन्सी आपल्याला इतपत हवी आहे। यामध्ये आता सर्व काढून घ्यायचं आहे। तुमचं बॅटर जर का यापेक्षा थोडंसं घट्ट असेल तर तुम्ही थोडंसं पाणी टाकून मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे। आता या बॅटरमध्ये आपल्याला 2 चमचे तेल टाकायचं आहे। ढोकळ्यामध्ये तेल घातल्यामुळे ढोकळा घशामध्ये अडकत नाही आणि ढोकळा छान मऊ लुसलुशीत होतो। आता तेल या बॅटरमध्ये छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। हे बॅटर छान मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला 1 लिंबूच्या फ्लेवरचं इनोचं पाकिट टाकायचं आहे। आता या पुढची क्रिया आपल्याला पटपट करायची आहे। इनो आपला ॲक्टिवेट होण्यासाठी 1 चमचा मी पाणी टाकत आहे। आता हे एकाच डायरेक्शनमध्ये छान फेटून घ्यायचं आहे। ही क्रिया आपल्याला पटपट करायची आहे। इथे आपल्याला अजिबात वेळ घालवायचा नाही आहे। काही मिनिटांसाठीच आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे। आपलं बॅटर छान फुललंय, तुम्ही पाहू शकता इनो टाकल्यानंतर। आता हे छान फेटून झालेलं आहे आपलं, तुम्ही पाहू शकता छान दुप्पट फुललेलं आहे आपलं पीठ चांगलं। आता आपण लगेच कुकरच्या डब्याला तेल लावून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे। आता या डब्याला आपल्याला थोडंसं टॅप करायचं आहे।
आता आपल्याला कुकरमध्ये ठेवायचं आहे. उकळत्या पाण्यातच आपल्याला डबा ठेवायचा आहे. कुकरची शिट्टी आपल्याला काढून घ्यायची आहे आणि फक्त आपल्याला कुकरची शिट्टी आपल्याला न लावता मध्यम गॅसवरती 20 मिनिटासाठी आपल्याला आपला ढोकळा छान आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. 20 मिनिटानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि 5 मिनिटासाठी आपल्याला असंच ठेवायचं आहे. 5 मिनिटानंतर आपल्याला झाकण खोलून पाहायचं आहे. आपला ढोकळा किती छान फुललेला आहे तुम्ही पाहू शकताय. आता तो आपला खालपर्यंत शिजलेला आहे की नाही त्यासाठी आपण त्यामध्ये सुरी टाकून पाहूया. आपली सुरी एकदम क्लीन निघलेली आहे. अजिबात आपल्या ढोकळ्याला मिश्रण त्याला चिकटलेलं नाही आहे. म्हणजे आपला ढोकळा एकदम परफेक्ट शिजलेला आहे. आता आपण तो डबा बाहेर काढून घेऊया. ढोकळा थंड होत आहे तोपर्यंत आपण त्यासाठी फोडणी तयार करून घेऊया. त्यासाठी मी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. पॅन छान गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये 1-1.5 पळी तेल टाकायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी छान फुलल्यानंतरच आपल्याला मिरच्या टाकायच्या आहेत आणि कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत. काही मिनिटांसाठी तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आपल्याला. परतून झाल्यानंतर आपल्याला साखर आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता यामध्ये आपल्याला मेजरिंग कपने 1 कप मी पाणी घेतलेलं आहे ते टाकायचं आहे. आता ही फोडणी आपल्याला छान 1-2 मिनिटासाठी मंद गॅसवरती छान उकळून घ्यायची आहे. ढोकळा बनवताना जी फोडणी बनवतो त्यामध्ये शक्यतो पाणी वापरा. नुसती तेलाची फोडणी घालू नका, नाहीतर ढोकळा खाताना तो घशामध्ये अडकतो. 2-3 मिनिटं झालेले आहेत. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि ही फोडणी थोडीशी कोमट झाल्यानंतरच आपल्याला ढोकळ्यावरती टाकायची आहे. आपली फोडणी थंड होते तोपर्यंत आपला ढोकळाही छान थंड झालेला आहे तुम्ही पाहू शकताय. आता आपण त्याच्या कडा मोकळ्या करून घेऊया. कडा छान मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण त्यावरती एक असं ताट ठेवायचं आहे आणि त्याला असं उलटं करायचं आहे आणि थोडंसं असं वरतून हलक्या हाताने असं टॅप करायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या ढोकळ्याला किती छान जाळी आलेली आहे. आपला ढोकळा तुम्ही पाहू शकताय किती छान मऊ लुसलुशीत आणि छान जाळीदारही झालेला आहे तुम्ही पाहू शकताय. आता आपण याला कापून घेऊया. कापण्यावरूनच तुम्हाला समजत असेल की आपला ढोकळा किती छान. आता आपल्याला चटणीही बनवायची आहे ढोकळ्याबरोबर खाण्यासाठी. त्यासाठी हे जे काही छोटे छोटे तुकडे आहेत ते आपण चटणीसाठी घेणार आहोत. आता ढोकळा छान आपला कापूनही छान झालेला आहे तुम्ही पाहू शकताय. हे बघा किती छान झालेला आहे आणि जाळी किती सुंदर पडलेली आहे. आता आपण यावरती फोडणीचं पाणी टाकायचं आहे. जी फोडणी करून घेतलेली आहे ते आपण थोडंसं असं कोमट गरम आहे. आता यावरती आपल्याला हे पाणी टाकायचं आहे. आता आपण चटणी बनवायची आहे. मिक्सरचं भांडे घेतलेलं आहे. मूठभर कोथिंबीर टाकायची आहे. 1 मिरची घेतलेली आहे. ही जास्त तिखट आहे म्हणून मी एकच घेतलेली आहे. हे आलं आहे. 1 चमचे साखर घेतलेली आहे आणि मीठ घेतलेलं आहे चवीनुसार. आता बनवून घेतलेला ढोकळा थोडासा टाकायचा आहे आपल्याला. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि हे मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे आपल्याला.
ढोकळ्यासोबत खाल्ली जाणारी चटणी ही छान आपली तयार झालेली आहे. ती आता एका वाटीमध्ये छान आपण काढून घेऊया. रंग किती छान आलेला आहे आपल्या चटणीला, तुम्ही पाहू शकता. नक्की या पद्धतीने करून पहा. तुम्ही पाहू शकता आपला खमण ढोकळा किती सुंदर झालेला आहे. आता आपण थोडंसं अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा. धन्यवाद.